विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्सच्या ब्रिज कोर्सच्या 5व्या पार्टमध्ये तुमचं स्वागत आहे. ब्रिज कोर्स म्हणजे तुम्हाला परत एकदा सांगतो नवीन मुलांसाठी की 10वीतून जे मुलं 11वीत जातात, बरोबर आहे, त्यांच्यासाठी एक रिव्हिजन आहे 8, 9, 10 स्टँडर्डची. अरे पण हे सगळं 11, 12 मध्ये आहे, हे लक्षात घ्या. ओके, आता टॉपिकचं नाव लिहिलंय मी ऑप्टिक्स. ऑप्टिक्स 8 स्टँडर्ड पासून नाही, त्याच्या अगोदरपासून झालंय. जेव्हापासून तुम्हाला सायन्स शिकायला तुम्ही सुरुवात केली असेल तेव्हापासून तुम्हाला ऑप्टिक्स झालेलं आहे. ऑप्टिक्स म्हणजे मला काय शिकायचं आहे आपल्याला? प्रॉपर्टीज ऑफ लाईट म्हणूया आपण. मग कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज तुम्हाला माहिती आहेत? रिफ्लेक्शन एक नंबर, रिफ्रॅक्शन, ओके, इंटरफरन्स, डिफ्रॅक्शन, पोलरायझेशन, आलं का लक्षात? त्याच्यात तुम्हाला सांगू का मग ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी हा पण एक त्यातलाच एक पार्ट आहे बरं का, फिनॉमिना आहे म्हणूया आपण. म्हणजे जे बेसिक होतं आपल्याला रिफ्लेक्शन रिफ्रॅक्शन ते तर आहेच, पण त्याचबरोबर लाईटच्या सगळ्याच प्रॉपर्टी 11, 12 स्टँडर्डमध्ये आपल्याला शिकायच्या. फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, डुअल नेचर ऑफ लाईट, म्हणजे डुअल म्हणजे दुहेरी, म्हणजे काय माहिती आहे का की एक तर लाईटमध्ये वेव्ज पण असतात, लाईटमध्ये पार्टिकल्स पण असतात. मग ह्यासाठी कुठला एक्सपेरिमेंट आहे? ह्या सगळ्या गोष्टी शिकायच्या. मग आता काय करायचं आपण? बेसिक सुरुवात करताना मी फिगर ज्या ड्रॉ करतोय त्या तुम्हाला पण ड्रॉ करायच्या. तुमचा होमवर्क आहे, लक्षात घ्या. ओके, मी इथं हा जो सरफेस ही जे सिम्बॉल काढले तुमच्या लक्षात आलं असेल की इथं आता रिफ्लेक्शन होणार आहे. हा इन्सिडेंट रे, हा नॉर्मल आणि हा रिफ्लेक्टेड रे, बरोबर आहे. आता मी जे पॉइंट्स एक्सप्लेन करणार आहे ते नोट डाऊन करून ठेवा की नॉर्मल आणि इन्सिडेंट रे मध्ये जो अँगल असतो तो अँगल ऑफ इन्सिडन्स असतो. नॉर्मल आणि रिफ्लेक्टेड रे मध्ये जो अँगल असतो तो अँगल ऑफ रिफ्लेक्शन असतो. दोघेही इक्वल असतात. आय ची व्हॅल्यू 60 डिग्री असेल तर आर ची पण किती येणार आहे? 60. प्रॉपर्टी नोट डाऊन करून ठेवा, आय इक्वल्स टू आर. म्हणजे मला सांगा हा कसला रे बोललो मी? सांगा रिफ्लेक्टेड रे. रिफ्लेक्टेड रे, ओके, ठीक आहे. हा कसला रे आहे? इन्सिडंट रे. इन्सिडंट रे, ओके. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यात सीईटीला काय येऊ शकतो प्रश्न, तर सांगतो. हा जो इन्सिडंट रे आणि हा जो सरफेस आहे याच्यामध्ये इथं जो अँगल आहे, मी त्याला असं स्टार काढतोय, त्या अँगलला कसला अँगल म्हणतात असं त्यांनी सीईटीत विचारलेलं आहे. एक ऑप्शन असतोच अँगल ऑफ इन्सिडन्स. मुलांना वाटतं तेच असेल कारण अँगल बिटवीन इन्सिडंट रे लिहिलंय, पण अँगल बिटवीन इन्सिडंट रे आणि नॉर्मल तर ना इथे सरफेस आहे. नोट डाऊन करून ठेवा, त्याला ग्लान्सिंग अँगल म्हणायचं. ग्लान्सिंग अँगल. अँगल बिटवीन इन्सिडंट रे अँड सरफेस इज नोन ॲज ग्लान्सिंग अँगल. म्हणजे तुम्ही आता होमवर्कमध्ये काय, आय म्हणजे काय? आय इक्वल्स टू कसं लिहिणार? अँगल बिटवीन इन्सिडंट रे अँड नॉर्मल. आर म्हणजे काय? अँगल बिटवीन रिफ्लेक्टेड रे अँड नॉर्मल. इथं काहीतरी नाव द्या तुम्ही, असं डेल्टा वगैरे अल्फा वगैरे, त्याला काय म्हणणार? अँगल बिटवीन इन्सिडंट रे अँड सरफेस. ओके, आता मला सांगा इन्सिडंट रे ही जी नॉर्मल आहे त्याच्या लेफ्ट बाजूला आहे आणि रिफ्लेक्टेड राईटला आहे. असं होऊ शकतं का की इन्सिडंट रे इथं आला आणि इकडेच गेला एकाच बाजूला? नसणार आहे. दे आर ऑलवेज ऑन द अपोजिट साइड्स ऑफ नॉर्मल. बरं, सगळ्यात महत्वाचं तुमच्या लक्षात आलं का की हे एकाच पॉइंटमध्ये इथे एकत्र येतात. हा याचा अर्थ ते कोप्लेनर आहेत, एकाच प्लेन मध्ये आहेत. एकाच प्लेन मध्ये आहेत. आता हे प्लेन म्हणजे ना, मी जेव्हा लहान होतो तेव्हा मला कधी कळालं नाही बरं का. मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, ज्याला येते ते असू देत, ज्याला येत नाही त्यांनी लक्ष द्या. हा जो एक व्हाईट बोर्ड आहे ना, हे एक प्लेन आहे. ह्याच्यात सगळं जे लिहिलंय ते त्या प्लेन मध्ये आहे. पण आता हा जो मार्कर आहे मी असा लिहिलाय, असा ठेवलाय, असा परपॅन्डिक्युलर, हा असा परपॅन्डिक्युलर ठेवलाय, तो त्या प्लेन मध्ये नाहीये. त्याचं हे पॉइंट फक्त प्लेन मध्ये आहे. माझ्या लक्षात आलं का? म्हणजे हे प्लेन आहे. ह्याच्यात जेवढं असेल ते त्या प्लेन मध्ये आहेत. ओके, नाहीतर बाकीचं प्लेनच्या बाहेर आहे. ओके, मग हे तिघं जेव्हा 3 लाईन जेव्हा एकाच पॉइंट मध्ये कॉन्करंट असतात ना तेव्हा कोप्लेनर असतात. मग आता तुम्हाला होमवर्क मध्ये काय, आय, आर आणि ग्लान्सिंग अँगलची डेफिनेशन लिहा. आणि सगळ्यात महत्वाचा होमवर्क आहे लॉज ऑफ रिफ्लेक्शन. लॉज ऑफ रिफ्लेक्शन, ठीक आहे. आता सीईटी साठी पॉइंट कव्हर करूया आपण. बघा, तीच डायग्राम परत काढायची आपल्याला. हा इन्सिडंट रे हा सरळ जायला पाहिजे होता, जात नाही, तो डेव्हिएट होऊन इकडे जातोय, डेव्हिएट होतोय. मग हा जो आहे ना ह्याला मी डेल्टा म्हणणार आहे, अँगल ऑफ डेव्हिएशन. अँगल ऑफ डेव्हिएशन. इथं राहिलं आपलं नॉर्मल. सांगा हे कोण आहे? आय. इकडं सुद्धा आय लिहितोय मी. रिझन काय? आय इक्वल्स टू आर. मग करा ऍडिशन.
या सगळ्यांची ॲडिशन करा. आय प्लस आय काय येणार आहे, ट्वाईस आय प्लस डेल्टा इक्वल्स टू 180, म्हणजे डेल्टा म्हणजे 180 मायनस ट्वाईस आय. अँगल ऑफ डेव्हिएशन, अँगल ऑफ डेव्हिएशन डेल्टाची व्हॅल्यू होणार आहे 180 मायनस ट्वाईस आय. 180 मायनस काय सांगा, ट्वाईस आय. ओके ठीक आहे. आता नेक्स्ट लक्षात घ्या, रिफ्लेक्शन जास्त काही किचकट नाही आहे, एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवा रिफ्लेक्शनच्या बाबतीत. रिफ्लेक्शनमध्ये काय होतं, ही लाईट ज्या मीडियममध्ये मधून यायला लागले त्याच मीडियममध्ये ती परत जाते. आता मीडियम चेंज झालं का, नाही, म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ लाईट चेंज होणार नाही. आणि एक नोट डाऊन करून ठेवा, व्हेलॉसिटी ऑफ लाईटसाठी आपण आता सी नोटेशन इथून पुढे वापरणार आहे, व्ही नाही सी, आणि त्याची व्हेलॉसिटी असते 3,00,000 किलोमीटर पर सेकंड. पण आता सांगतो, किलोमीटर हे SI युनिट नाहीच आहे ना. आता 3,00,000, एका लाखात 5 झिरो असतात, मग 3,00,000 म्हणजे 3 × 10⁵. पण एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात, म्हणजे 10⁵, मग 5 आणि 3 10⁸. ती व्हॅल्यू लक्षातच ठेवा. व्हेलॉसिटी ऑफ लाईट ती पाठ करा, 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. ओके, आता रिफ्लेक्शन. ओके, आता रिफ्रॅक्शन बघूया आपण. रिफ्रॅक्शन, आता रिफ्रॅक्शन मध्ये काय होतं, लाईट एका ट्रान्सपरंट मीडियम मधून, ओके येते लक्षात, एका ट्रान्सपरंट मीडियम मधून दुसऱ्या ट्रान्सपरंट मीडियम मध्ये जाते. म्हणून आपण एका ट्रान्सपरंट मीडियम मधून दुसऱ्या ट्रान्सपरंट मीडियम मध्ये जाते, पण त्यावेळेस डायरेक्शन चेंज होते. बघा आता इथं वरती आहे एअर आणि खाली काय आहे सांगा, ग्लास. म्हणजे ही लाईट आता अशी सरळ जायला पाहिजे होती, पण सरळ जात नाही. महत्वाचा मुद्दा बोर्डसाठी, म्हणजे तुमच्या थेअरी 1 साठी MCQ असते की ती बेंड कुठं होते. एअर ही रेअरर मीडियम आहे, तुलनेत ग्लास डेन्स आहे, डेन्सिटी जास्त आहे. मग जेव्हा रेअरर मधून डेन्सरकडे जाते लाईट, ती टुवर्ड्स दी नॉर्मल बेंड होते. म्हणजे मग हा आय आणि हा आर जेवढा बेंड झाला तो डेल्टा. ओके, डेल्टा म्हणजे मग अशी पण बघितलं होतं अँगल ऑफ डेव्हिएशन. डेल्टा म्हणजे काय, अँगल ऑफ डेव्हिएशन. आणि करूया काय ऍडिशन, चला, की या दोघांची ऍडिशन आणि या दोघांची ऍडिशन सेम आहे. तुम्हाला 9th स्टँडर्डचं थेरम आठवते का, वर्टिकली अपोजिट अँगल इक्वल असतात. आणि हे वर्टिकली अपोजिटच आहे. बघा ना, ही लाईन इकडे आले, ही लाईन इकडे गेले, याच्यामध्ये म्हणजे थोडक्यात काय की आर प्लस डेल्टा इक्वल्स टू आय. मग डेल्टाची व्हॅल्यू काढण्यासाठी आय मायनस आर मोस्ट इम्पॉर्टंट आहे. डेल्टाची व्हॅल्यू काढण्यासाठी काय काय आपल्याला करायचं आहे, आय मायनस आर. ओके, आता लक्ष द्या मी काय सांगतो ते. हे सगळं ठीक आहे, अँगल ऑफ डेव्हिएशन काढलं, हे सगळं ठीक आहे. बरं, इथं प्रॉपर्टीज कुठल्या आहेत सांगतो. तुम्ही बघा ना, मी इथे एक सर्कल ड्रॉ केलं आणि मी असा ट्रायंगल ड्रॉ केला, ठीक आहे. मग मला इथं साइन आय ची व्हॅल्यू, इथं आय ना, साइन आय म्हणजे अपोजिट अपॉन हायपोटेनियस, आर अपोजिट अपॉन हायपोटेनियस. हायपोटेनियस तर दोघांची इक्वल असणार आहे रेडियस. मग कितीही मोठा सर्कल काढत गेलो तर तो साइन आय आणि साइन आरचा रेशो घेतला ना, तो कॉन्स्टंट येतो आणि त्याला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणायचं. हे नोटेशन वापरूया, किंवा म्यू पण वापरतात नोटेशन. मग रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा फॉर्म्युला आहे साइन आय अपॉन साइन आर. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा फॉर्म्युला काय सांगा, साइन आय अपॉन साइन आर. ओके, महत्वाचं आहे, न्यूमेरिकल्स आहेत याच्यावरती, साइन आय अपॉन साइन आर. ठीक आहे. आता नेक्स्ट पॉइंट काय तुम्हाला सांगतो, लॉज. हा मला सांगा, इन्सिडेंट रे रिफ्रॅक्टेड, बरं का, रिफ्रॅक्टेड, रिफ्लेक्टेड नाही, आता रिफ्रॅक्टेड रे. ओके, आणि नॉर्मल एकाच प्लेन मध्ये आहेत, को प्लेनर आहेत. इन्सिडेंट रे आणि रिफ्रॅक्टेड रे, मी चुकून रिफ्लेक्टेड म्हणलो, रिफ्रॅक्टेड रे आर ऑन अपोजिट साइड्स ऑफ नॉर्मल. बरोबर, एकाच प्लेन मध्ये आहेत, अपोजिट साइडला आहेत. आणि हा जो रेशो आहे साइन आय अपॉन साइन आर, हा ऑलवेज कॉन्स्टंट असतो आणि त्याला काय म्हणायचं, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणायचं. ठीक आहे. आता मी तुम्हाला होमवर्क देणार आहे, होमवर्क. ओके, होमवर्क काय आहे बघा, लक्ष द्या. मी इथं लिहितोय ते पण समजून घ्या, स्पेलिंग पण चेक करा बरोबर आहे का. रेनबो, ओके बरोबर आहे, रेनबो. ठीक आहे. त्याच्यानंतर ट्विंकलिंग ऑफ स्टार्स, ओके, मिराज. ओके, रेनबो, स्टार्स, मिराज, ट्विंकलिंग ऑफ स्टार्स, मिराज. आणि सगळ्यात महत्वाचं टोटल इंटरनल रिफ्लेक्शन.
टोटल इंटरनल रिफ्लेक्शन याचा आपल्याला स्टडी करायचा आहे. ओके, हा तुमचा होमवर्कच आहे आणि हे सगळ्या प्रॉपर्टीज तुम्हाला आता परत रिवाइज करायच्या आहेत. असं का बोलतोय माहिती आहे का मी, कारण हे सगळं 10th स्टँडर्डला आहे आणि 100% आहे तसं 11th स्टँडर्डला पण आहे. सुरुवात करूया आपण, थोडंसं मीच रिवाइज करून देतो, याच्यापासून सुरुवात करूया. टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होमवर्क करायचं आहे बरं का, लक्षात घ्या. आणि हे बघा, आम्ही ऑनलाईन जो कोर्स घेतोय, ओके, आता ॲक्च्युली कसं आहे की ऑनलाईन कोर्सेस म्हणलं जे प्लॅटफॉर्म अवेलेबल असतात आहेत मार्केटमध्ये म्हणूया आपण, तिथं हजारो मुलं असतात. ओके, आम्ही ऑनलाईन क्लासेसमध्ये हजारो मुलांना ॲडमिशन देत नाही आहे. क्रॅश कोर्सला आहेत माझ्याकडे बरं का, 1 महिन्यासाठी 2 महिन्यासाठी असतात ते, पण हे तर वर्षभर मला तुमचं घ्यायचं आहे. ओके, मग अतिशय लिमिटेड स्टुडंट असणार आहेत. ओके, पण ॲडमिशन एकदा क्लोज झाले की आम्ही पुन्हा संख्या ती वाढवणार नाही आहे. तुम्ही ॲडमिशनसाठी कॉन्टॅक्ट करू शकता दिलेल्या नंबरवर. ओके, आता टोटल इंटरनल रिफ्लेक्शन बघा, मी काय सांगतो ते, इकडं डेन्सर मीडियम आहे आणि इकडं रेअरर मीडियम आहे. आता लाईट डेन्सर मधून रेअररकडे चालले, कुठंच डेव्हिएट झाले नाही कारण ते परपेंडिक्युलर आहे. बघा, रेअरर टू डेन्सर तर टुवर्ड्स दी नॉर्मल बेंड होते. आता समजून घ्या, आता बेंड होणार आहे बरं का, पण हा नॉर्मल आहे. टुवर्ड्स द नॉर्मल नाही, आता अवे फ्रॉम नॉर्मल बेंड होणार, नॉर्मल पासून दूर जाणार, उलट चाललंय ना. ओके, त्याच्यावर तुम्हाला सांगू का, एक वेळ अशी येणार ती बेंड होऊन इकडे जाणार, म्हणजे हा अँगल 90 असेल तर हा क्रिटिकल अँगल असतो. ते पण घ्या होमवर्कमध्ये ऍड करून घ्या. क्रिटिकल अँगल म्हणजे काय तुम्हाला सांगता आलं पाहिजे, क्रिटिकल अँगल. ओके, आता होतं काय, क्रिटिकल अँगल पेक्षा जर मोठा अँगल असेल तर आता बघा अशी डेव्हिएट इकडे होत आली, आता तर ह्या लाईनवर आहे, आता इकडेच येणार ना. मग काय झालं, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन झालं. काय झालं, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. बरं, आता ह्याचे ऍप्लिकेशन्स आहेत. सीईटीसाठी सगळ्यात महत्त्वाचं, बोर्डसाठी सुद्धा म्हणजे थेअरीसाठी कंडिशन्स काय सांगा ना. इथं पहिली कंडिशन काय की हा जो अँगल ऑफ इन्सिडन्स आहे ना तो क्रिटिकल अँगलपेक्षा मोठा पाहिजे. अजून एक कंडिशन काय, लाईट शुड ट्रॅव्हल फ्रॉम डेन्सर टू रेअरर, तरच होणार आहे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. आता हे आपल्याचं इतकं फायद्याचं आहे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन का, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ऑप्टिकल फायबर केबल याच प्रिन्सिपलवर काम करतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का की बॉडीच्या आतमध्ये जे मेजर ऑपरेशन्स करतात डॉक्टर, लक्षात घ्या, तेव्हा OFCचा वापर करतात बरं का. आता फॉरेन दुसऱ्या देशामध्ये केबल नेटवर्क, जे टीव्हीचं नेटवर्क, केबल नेटवर्कसाठी सुद्धा ऑप्टिकल फायबर केबलचा यूज होतो, हे लक्षात घ्या. बरं, म्हणजे टोटल इंटरनल रिफ्लेक्शनच्या कंडिशन्स तुमच्या लक्षात आला. ओके, सगळ्यात महत्त्वाचं क्रिटिकल अँगल. आता महत्त्वाचं काय मी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा 11th स्टँडर्डला होतो ना तेव्हा जर क्रिटिकल अँगलचा अभ्यास मला करायचा असायचा, समजून घ्या बरं का, तेव्हा मी काय करणार, पेज ओपन करणार आणि ती क्रिटिकल अँगलची डेफिनेशन पाठ करत बसणार. 10-15 मिनिटं लागणार मला, मी असं ते पाठ करणार, क्रिटिकल असं ते पाठ करणार. पण आणि एक्झाममध्ये आलं, एक्झाम असली तर मी पाठ करणार बरं का, म्हणजे 2 दिवसाचा पेपर आहे तर मी पाठ करणार. पेपरमध्ये येऊ दे डेफिनेशन, परफेक्ट लिहिणार, पैकीच्या पैकी मार्क मिळणार, डायग्राम चांगले काढणार. पण पाठ केलेलं लगेच विसरायचं, पुढच्या एक्झामला परत पाठ करा तो पोर्शन असला तर. तसं नको आहे. आता 5 मिनिटं जातील आपली, काय हरकत नाही, पण इथं जे मी तुम्हाला शिकवणार आहे ना आत्ता की ते महत्त्वाचं आहे. चला, क्रिटिकल अँगलची डेफिनेशन हे जरा पुसतो मी. क्रिटिकल अँगलची डेफिनेशन मला आता लक्षात ठेवायचं आहे. पण माझे पाठ केलेलं डेफिनेशन मी इथं ठेवतोय बघा तुमच्या समोर. क्रिटिकल अँगल समजून घ्या. ओके, सी लिहितो मी, क्रिटिकल अँगल तुमच्या लक्षात येईल, IC किंवा सी लिहा. बघा डेफिनेशन, क्रिटिकल अँगल इज द अँगल ऑफ इन्सिडन्स इन द डेन्सर मीडियम फॉर विच अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इन द रेअरर मीडियम इज 90 डिग्री. झाली की डेफिनेशन. हा, आता पुस्तकातले 1-2 शब्द वेगळे असतील, काय फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. मी तुम्हाला सांगतो ते 10वी पर्यंत ठीक होतं, लाईन टू लाईन, शब्द न शब्द तसा पाहिजे. आता काही गरज नाहीये, ही डेफिनेशन बरोबर आहे. काय सांगा, क्रिटिकल अँगल इज डिफाइंड एज अँगल ऑफ इन्सिडन्स इन द डेन्सर मीडियम फॉर विच अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इन द रेअरर मीडियम इज 90 डिग्री. सिंपल आहे ना, सांगा बघू. ठीक आहे, मग असं जरा अभ्यासाला सुरुवात करा ना. ओके, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, आता तुम्हाला सांगतो मिराज का मायरेज, मिराज हे प्रोनाउन्सिएशन योग्य वाटतंय मला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता माझं चित्रकला एवढी चांगली नाही बरं का, समजून घ्या.
इथे एक नारळाचं झाड आहे समजा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अशीच काही डायग्राम होती, ती इकडं ऑब्झर्वर होता, समजून घ्या बरं का. मग असं तुम्हाला आठवतं का डायग्राम? ओके, आता मी काय डायग्राम काढणार नाही, मी एक्सप्लेन करतो. उन्हाळ्यात काय होतं की समजा वाळवंटाचं उदाहरण घेऊया आपण, तिथंच ते मृगजळ असतं, लक्षात घ्या, पाणी असल्यासारखं वाटतं. याचं रिझन काय सांगतो. उन्हाळ्यात काय होतं की उष्णता असते, जमीन गरम होते, जमिनीलगतची हवा गरम झाली की ती हलकी होऊन वर निघून जाते, त्याच्यामुळं खाली होतं रेअरर मीडियम, तुलनेत वर असतं डेन्सर मीडियम. लाईट इकडून येते, याचा अर्थ डेन्सर कडून रेअरर कडे येते, मग ती अवे फ्रॉम नॉर्मल बेंड होत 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 जाते आणि तुम्हाला दिसते. ओके, पण ऍक्च्युली तुम्हाला काय वाटतं माहितीये का, मग ही लाईट अशी इकडून आली बरं का तुमच्याकडं, पण तुम्हाला असा पण भास होतो की मग इकडं अशी इमेज तयार झाली, समजून घ्या बरं का. आता ही अशी इमेज कुठं पाण्यात तयार होते ना, मग तसं वाटतं ना, म्हणून तर मृगजळ म्हणायचं आहे. मृगजळ म्हणजे ते पाणी आहे का, नाहीच आहे. मग हे झालं मिराज. ट्विंकलिंग ऑफ स्टार तुम्ही आता 10वीतलं वाचून काढा. रेनबोला कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज बघा. पाण्याचा थेंब आहे, बघा रेनबो म्हणलं की मी डायग्राम आठवतोय, एक वॉटर ड्रॉप आहे. जेव्हा लाईट त्या ड्रॉपमध्ये एंटर करणार आहे तेव्हा मीडियम चेंज होणार, रेअरर टू डेन्सर जाणार आहे, रिफ्रॅक्शन होणार आहे. म्हणजे पहिली प्रॉपर्टी आहे रिफ्रॅक्शन. नंतर काय होतं बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तो ड्रॉप आहे ना, जेव्हा तो असा रे आत येतोय तेव्हा आतल्यात इंटरनल रिफ्लेक्शन होत आहे. ओके, चला होमवर्क मध्ये अजून एक पॉइंट वाढणार आहे आता, डिस्पर्शन. लाईट इकडं डिस्पर्स होते, लाईट काय होते, डिस्पर्स होते, लक्षात घ्या. ओके, मग आता बाळांनो डिस्पर्शन म्हणजे काय, स्कॅटरिंग ऑफ लाईट ना इन द कॉन्स्टिट्युएंट कलर्स म्हणूया आपण. ते कलर कुठले असतात तर सांगा. रेनबो मध्ये ते तुम्ही मराठी मीडियमची आपली मुलं कशी पाठ करतो आपण, जाताना पाणी पी असं काहीतरी आहे ना. ओके, आणि कॉन्व्हेंटच्या मुलांचे काहीतरी वेगळे असतील शॉर्टकट म्हणून आपण. इंद्रधनुष्य, रेनबो, किती कलर असतात ते पण होमवर्कमध्ये लिहून काढा. त्यांची ऑर्डर महत्वाची असते, फर्स्ट कुठला आहे, लास्ट कुठला आहे, मिडल कुठला आहे, हे नोट डाऊन करून होमवर्कमध्ये मेन्शन करा. ओके, मग आता बघा ऑप्टिक्सचं बेसिक रिफ्लेक्शन आणि रिफ्रॅक्शन मी तुम्हाला सांगितलं, आणि अजून सुरुवातीला व्हिडिओच्या बोललो होतो की प्रॉपर्टीज कुठले आहेत, इंटरफरन्स आहे, डिफ्रॅक्शन आहे, पोलरायझेशन आहे, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट आहे, ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी आहे. घेऊ की नंतर घेऊया आपण. पण आता नेक्स्ट लेक्चरमध्ये मात्र मी काय करणार आहे तुम्हाला सांगतो बरं का. म्हणजे ऑप्टिक्स एक 2 ते 3 दिवस मला घ्यायचंच आहे बरं का, लक्षात घ्या. 2 ते 3 दिवस मला ऑप्टिक्स घ्यायचं आहे. रिझन सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. बघा तुम्हाला हे आठवतंय का, मिरर 10th स्टँडर्डमध्ये लेन्स म्हणजे स्पेरिकल मिरर, कॉन्केव्ह, कॉन्व्हेक्स लेन्समध्ये, पुन्हा रूल्स टू ड्रॉ डायग्राम, नीटसाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ओके, ऑब्जेक्ट कुठं ठेवल्यानंतर कशी इमेज तयार होईल, कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन. म्हणजे उद्याच्या आपल्या लेक्चरमध्ये हे 2 पॉईंट आपण कव्हर करायचे. ओके बाळांनो, तुम्हाला सांगू का, आता जे इंटरेस्ट देऊन हे बघतायत, पॉईंट नोट डाऊन करून ठेवतायत, होमवर्क करतायत ना, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे गरजेचं आहे. हां, कधीही तुम्हाला कुणीही काही विचारू दे, रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन, अँगल ऑफ डेव्हिएशन, क्रिटिकल अँगल वगैरे, तो ते साइन आहे, आपण सायनर आहे ना, तो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, तो स्नेल्स लॉ आहे, लक्षात घ्या. कधीही विचारलं तरी पटकन सांगता आलं पाहिजे. अरे सीईटीला, नीटला अतिशय सोपे प्रश्न असतात, फक्त काय होतं की बेसिक पक्क नाही आहे, आठवत नाही आहे, म्हणून काही मार्क पडतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे सुरुवात तर चांगली केली आपण. ओके, ब्रिज कोर्सचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांबरोबर, तुमच्या मित्रांबरोबर, मुलींनी त्यांच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. ओके, जास्तीत जास्त मुलांना याचा फायदा व्हायला पाहिजे, निदान कळेल तरी ना. सगळीच मुलं काय माझ्याकडे येणार नाहीत कोर्ससाठी म्हणून आपण, किंवा सगळेच काय माझ्याकडे क्लास लावू शकणार नाही. पण जर सुरुवातीलाच म्हणजे करिअरच्या म्हणजे 11वी-12वीच्या सुरुवातीलाच तुम्हाला जर कळालं की एवढं करायचं आहे आपल्याला, नक्कीच फायदा होईल. आणि मला माझी अपेक्षा तीच आहे. ठीक आहे, मग तुमचा सपोर्ट हवा आहे. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.